नमस्कार, मी डॉक्टर वसंत प्रभू, महारेराचा माजी सेक्रेटरी। मागच्या अनेक व्हिडिओमधून आपल्याला मी रेराविषयी बरीचशी माहिती उपलब्ध करून दिली। आज आपला जो विषय आहे तो रिडेव्हलपमेंट प्रकल्पातील गुंतवणूक। खरे पाहता हा एक गंभीर विषय आहे, कारण आपण आज पाहिले असेल तर मुंबईमध्ये जवळपास सर्व ठिकाणी ही रिडेव्हलप प्रोजेक्ट चालू आहे, कारण आता रिकामी जागा शिल्लक नाही। त्यामुळे नवीन प्रोजेक्ट ऐवजी बहुतेक शहरांमध्ये हे रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालू आहे। आणि रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टचं मॉडेल कसं आहे, त्यांचं फायनान्शियल मॉडेल असं आहे की ती जी जागा असते त्याच्याबद्दल इन्सेंटिव्ह गव्हर्नमेंट तुम्हाला देतं, प्रमोटर तो इन्सेंटिव्ह विकतो बाजारामध्ये आणि त्याच्यात येणाऱ्या पैशातून तो रिहॅबचा कॉम्पोनंटही तयार करतो आणि सेल कॉम्पोनंटही तयार करतो आणि सेल कॉम्पोनंट विकून त्याला ते पैसे मिळत असतात। हे साधारण त्यांचं एक फायनान्शियल मॉडेल आहे। आता यामध्ये होतं काय की हे जे नवीन सेल कॉम्पोनंट आहे याच्यामध्ये नवीन लोक येऊन बुकिंग करत असतात आणि ती इमारत अत्यंत चांगल्या पद्धतीने बांधली जाते, लोक तिथे येतात, त्याची वेगळी सोसायटी केली जाते आणि ते चांगल्या प्रकारे काम चालू असतं। त्याचप्रमाणे रिहॅबची सोसायटी देखील वेगळी बांधली जाते, तिथे फक्त रिहॅबचे लोक असतात, त्यांना यांच्या पैशातूनच त्यांना ती बिल्डिंग बांधून दिलेली असते आणि ती त्यांना फ्री पडलेली असते, त्यांना त्यांच्याकडनं पैसे घेतले जात नाही। त्यांना एक ठराविक एरिया गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सप्रमाणे जो आहे 33(7) जो हे आहे त्याप्रमाणे त्यांना तो एरिया दिला जातो आणि त्याप्रमाणे त्यांची सोय केली जाते। आता होतं काय की सेल कॉम्पोनंट मध्ये तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्ही तिथे बुकिंग करता सेल कॉम्पोनंट मधले, तुम्हाला तिथे फ्लॅट घ्यायचा आहे, नवीन इमारत आहे, छान इमारत आहे आणि तिथे तुम्ही बुकिंग करता। आता हे बुकिंग करताना आपण त्या प्रमोटर बरोबर ॲग्रीमेंट करत असतो, कारण त्या सोसायटीने त्या प्रमोटर बरोबर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलेलं असतं आणि या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटद्वारे त्याला तो अधिकार प्राप्त झालेला असतो की त्यांनी ते फ्लॅट्स विकावेत नवीन होणारे आणि त्याच्यातनं पैसे गोळा करावेत, कारण त्याशिवाय ते रिहॅबचं कॉम्पोनंट बांधलाच जाणार नाही। त्यामुळे हे अधिकार त्याला दिलेले असतात। म्हणजे थोडक्यात सोसायटी त्याच्याबरोबर रिडेव्हलपमेंटचा ॲग्रीमेंट करते, एक डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करते आणि त्या प्रमोटर बरोबर ज्याला ते अधिकार मिळालेले आहेत त्याच्याबरोबर हे नवीन सेल कॉम्पोनंटमध्ये घरं घेणारे लोक ॲग्रीमेंट करतात। आता याच्यामध्ये तसं काहीच हे नाही, वावगं नाही, तुमच्याकडे ॲग्रीमेंट आहे प्रमोटर बरोबर केलेलं, मग याच्यात धोका कोणता? ह्याच्यात अत्यंत गंभीर धोका असा आहे की ते तुमचं जे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये तुम्ही लक्षच दिलेलं नसतं, कारण तुमचा तो विषयच नसतो। ते डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट सोसायटी आणखी प्रमोटरमध्ये झालेलं असतं, तुम्ही ते बघितलेलंच नसतं। त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये नेहमी टर्मिनेशन क्लॉज असतो, कारण जेव्हा हा प्रमोटर करत आहे काम तर त्याला उशीर झाला, त्याने 3 वर्षात 5 वर्षात जर काम पूर्ण केलं नाही तर त्याला त्या कामावरून टर्मिनेट करण्याचे अधिकार सोसायटीने त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये राखून ठेवलेले असतात। Hence, before investment in a redevelopment project, you must see the termination clause in the development agreement of society and promoter. साहजिकच एखादा प्रोजेक्ट जर लांबला, 5 वर्ष झाली प्रोजेक्ट पूर्ण झालेला नाही आणि सोसायटीने एजीएम घेऊन जर निर्णय घेतला की या प्रमोटरला मला काढून टाकायचं आहे, त्याला टर्मिनेट करायचं, तर ते तो क्लॉज वापरून त्याला टर्मिनेट करू शकतात। He has repeatedly failed to meet the agreed upon timeline. We must terminate his contract now. I agree. All those in favor of the resolution, please raise your hands. आता त्याला टर्मिनेट केल्यानंतर ज्यांनी त्या प्रमोटर बरोबर ॲग्रीमेंट करून बुकिंग केलेलं आहे त्यांचं काय? Then you must see your sale deed or agreement where after termination of the promoter, what is your locus standi आहे? त्यांना कोण वाचवणार? कारण त्यांच्याबरोबर मग सोसायटीचं ॲग्रीमेंटच नसतं आणि हा जो प्रमोटर आहे त्याला तर त्यांनी काढून टाकलेला आहे, तो तर आता प्रमोटरच राहिलेला नाही। मग थोडक्यामध्ये असं होतं की या लोकांना ज्यांनी त्या प्रमोटर बरोबर ॲग्रीमेंट केलेलं आहे त्यांना कोणीच वाली राहत नाही। याच्यासाठी वैदेही आकाश म्हणून एक फेमस हायकोर्टामधली केस आहे, मुंबई हायकोर्टामधली, याच्यामध्ये देखील सेम कंडिशन झालेली होती। याच्यामध्ये जुन्या प्रमोटरला काढून टाकलं त्या सोसायटीने आणि हायकोर्टाने असा निर्णय दिला, जेव्हा हे लोक ज्यांनी त्या जुन्या प्रमोटरकडे बुकिंग केलेलं होतं ते लोक हायकोर्टात गेले तेव्हा हायकोर्टाने असा निर्णय दिला की सोसायटी याला जबाबदार नाही, तुमचा ॲग्रीमेंट त्या प्रमोटर बरोबर झालेला आहे तर तुम्ही त्या प्रमोटर विरुद्ध तक्रार करून तुम्ही त्याच्याकडनं पैसे वसूल करा, सोसायटी तुम्हाला बांधील नाही। किंवा त्या सोसायटीने नवीन प्रमोटर अपॉइंट केला होता तर तो नवीन प्रमोटर देखील तुम्हाला फ्लॅट द्यायला किंवा तुम्ही घेतलेले पैसे द्यायला बांधील नाही। But we are the new buyers. Here are the documents. I'm afraid that doesn't matter. The society's contract is with the old promoter. There is no privity of contract. थोडक्यात त्या लोकांना कोणीच वाली राहिला नाही। म्हणून यासाठी काय केलं पाहिजे, याच्यासाठी सोपे 2 मार्ग आहेत। ते माहिती घ्यायची तर खूप डिटेल आहे, त्याच्यामध्ये अनेक केसेस त्याच्यामध्ये झालेले आहेत। पल गोरेगावची पण एक केस आहे, त्याच्यामध्ये पण ती केस आहे, ती सुप्रीम कोर्टापर्यंत देखील काही केसेस गेलेले आहेत। परंतु आपल्याला ह्याच्यातनं मार्ग काढायचा असेल तर कसा काढला पाहिजे, तर सोपा मार्ग आहे याच्यामध्ये। तुम्ही नेहमी जेव्हा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये बुकिंग करायला जाल त्यावेळी त्या प्रमोटरला सांगा की तुझं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आम्हाला दाखव, तुझ्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये जर तुला टर्मिनेट केलं तर आम्ही बुकिंग केलं असेल तर आमची सोय काय, याच्याविषयी काय लिहिलं आहे ते आम्हाला वाचू दे। जर आमच्याविषयी काही उल्लेखच नसेल आणि आमची जबाबदारी सोसायटी घेणारच नसेल तर आम्ही तुझ्याकडे बुकिंग करून काय फायदा आहे? उद्या त्याला सोसायटीने तुला काढून टाकलं तर आम्हालाही काढून टाकल्यासारखंच आहे। त्यामुळे हे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट जरी तुमचा त्याच्याशी काहीही संबंध नसला तरी तुम्ही ते बघितलं पाहिजे, त्यातला टर्मिनेशन क्लॉज वाचला पाहिजे
आणि हे फ्लॅट विकण्याची आणि पैसे गोळा करण्याची सारी जबाबदारी जर त्या प्रमोटरवर फक्त आहे, सोसायटी त्याच्याशी कोणत्याही परिस्थितीने निगडीत नाही, तर उद्या सोसायटी नक्की असं म्हणू शकते की हा आमचा काही संबंध नाही, वी आर नॉट प्रिव्हिटी टू धिस कॉन्ट्रॅक्ट, त्यामुळे आमच्यावर ह्याची कोणतीही कंडिशन बंधनकारक नाही. त्याचप्रमाणे हे ते ॲग्रीमेंट झालं. तुम्ही जे ॲग्रीमेंट करणार आहात प्रमोटर बरोबर, त्यामध्ये तुम्ही प्रमोटरला ते विचारलं पाहिजे की जर आम्ही आता तुझ्याबरोबर ॲग्रीमेंट केलं, उद्या तुला टर्मिनेट केलं, आमची परिस्थिती काय, किंवा आम्हाला कोण वाचवणार आणि आम्ही कोणाकडे जायचं, याविषयी तू स्पष्ट लिहिलं पाहिजे. जर आम्हाला ते फ्लॅट देणार नसेल सोसायटी, तर तू आम्हाला पैसे देणार आहेस की नाही हे देखील स्पष्ट केलं पाहिजे. त्याप्रमाणे या दोन्ही ठिकाणचे टर्मिनेशन क्लॉज म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमधला प्रमोटरला टर्मिनेट करणारा क्लॉज आणि की त्या टर्मिनेशनचा परिणाम ह्या तुमच्या ॲग्रीमेंटवर जो होणार आहे त्याच्याबद्दलचा स्पष्ट उल्लेख तुमच्याबरोबरच्या ॲग्रीमेंटमध्ये असायला पाहिजे. हा जर नसेल तर उद्या तुम्हाला कोणीच वाली राहणार नाही. त्यामुळे आपण ही काळजी अत्यंत कसोशीने घेतली पाहिजे, कारण आज जिकडे तिकडे रिडेव्हलपमेंटचेच प्रोजेक्ट तुम्हाला दिसतात आणि आपल्याला उद्या बुकिंग करायचं असेल तर या रिडेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमध्येच आपण करतो, परंतु ह्या गोष्टी आपण कधी लक्षातच घेत नाही. आपल्याला कल्पनाच असत नाही की ह्या प्रमोटरला कुणीतरी उद्या काढून टाकलं तर आपली परिस्थिती काय होईल. आणि मग मात्र इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या दोन गोष्टी जर तुम्ही पूर्णपणे बघितल्या, त्याची खातरजमा त्या प्रमोटरकडनं करून घेतली, तर मात्र तुम्हाला काही चिंता राहणार नाही. याच्यामध्ये काय असायला हवं, याच्यामध्ये असं असायला हवं की जर त्या प्रमोटरला काढून टाकलं तर तुम्हाला सोसायटी घेईल आणि तुम्हाला जरी नवीन प्रमोटर नेमला तरी तुम्हाला ते फ्लॅट खरेदीदार म्हणून तुम्हाला तुमचा हक्क देतील, तुम्हाला फ्लॅट देतील, तुम्हाला सामावून घेतील. अशी जर योजना असेल तरच त्या प्लॉटमध्ये गुंतवणूक करणं हे योग्य राहील, अन्यथा तुम्ही अत्यंत कठीण परिस्थितीला सामोरे जाल. धन्यवाद.